in last lecture, that is in the structure of the ovule, we have seen that is the embryo sac is embedded inside the nucellus. Okay, and I have also told one function of the nucellus, that is it helps for the formation of embryo sac. That is here how embryo sac is produced, that is from the nucellus. Here the only one cell of the nucellus, which is the diploid, okay, it becomes functional, that is it gets organized into the megaspore mother cell. Okay, so here this megaspore mother cell, it divides by the meiosis, it produces the haploid megaspore, and from one megaspore here there is the development of the female gametophyte takes place. Okay, so here this female gametophyte which is produced, it is mainly the 7-celled 8-nucleated. Okay, so we have seen that is how there are the formation of 7 cells and the 8 nuclei. Okay, so here firstly here there are the 8 nuclei which are produced after the third mitosis, and this 8-nucleated structure, it gets organized into the female gametophyte, that is the embryo sac. Okay, so here in the formation, here antipodal cells, there are the 3 antipodal cells, then again there are the 3 egg apparatus, in which here 1 is the egg cell and 2 are the synergid. Okay, and at the center there is the diploid secondary nucleus. This secondary nucleus, it is also known as the polar nuclei. Why? Because here from this pole, here 1 nuclei migrate at the center. From this pole again 1 nucleus migrate at the center. So these are known as the polar nuclei, or these are also known as the definitive nucleus. Yalas kay mhatle jata, definitive nucleus. Okay, so here there are the 7-celled 1, 2, 3, 4, 5, 6, 7-celled structure is produced, and how it is 8-nucleated, that is there are the 8 nuclei, that is here the secondary nucleus is made up of the 2 nuclei. Okay, so here the 8-nucleated, 7-celled 8-nucleated. So this development of the female gametophyte, it mainly takes place from the single megaspore. 3 gets degenerate. Okay, so from the single megaspore, here the development of the female gametophyte takes place. Okay, so here the from the functional single megaspore, development of female gametophyte takes place. So it is known as the monosporic. So this development is known as monosporic, or it is also known as the endosporic. Endosporic means inside the spore. All the development takes place inside the spore. Okay, so this is the functional megaspore, in which here the inside this wall, here the development takes place. Okay, so it is known also known as the endosporic. So here this female gametophyte, it is mainly the 7-celled 8-nucleated. So it is also known as the polygonum type of the development, that is embryo sac, polygonum type of the embryo sac. Okay, so see once again, that is how the development of female gametophyte takes place. So female gametophyte development takes place from the single functional megaspore. So once again, see, that is here in the nucellus, that is the one cell which is towards the micropylar end, it becomes the or get organized into the megaspore mother cell, and this megaspore mother cell, it is the diploid cell. Okay, so here this diploid megaspore mother cell divides by the meiosis and produce the haploid megaspore. Okay, so here see, that is from this haploid megaspore, that is there are the 4 megaspores which are arranged in the linear tetrad, out of which the 3 gets degenerate and 1 becomes a functional. Okay, so this functional megaspore, it divides by the mitosis. See, that is here how many mitotic divisions are takes place.
फॉर द फॉर्मेशन ऑफ फीमेल गॅमेटोफाइट हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला हाऊ मेनी मियोटिक अँड मायटॉटिक डिव्हिजन्स आर टेक्स प्लेस असा प्रश्न विचारला जातो. इन द डेव्हलपमेंट ऑफ मायक्रोस्पोर, लास्ट व्हिडिओ मध्ये तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता, लास्ट व्हिडिओ मध्ये मायक्रोस्पोर डेव्हलपमेंट जिथं आपण बघितलं, दॅट इज द डेव्हलपमेंट ऑफ द मेल गॅमेटोफाइट. की याच्यामध्ये आपण काय पाहिलं तर एकमेका मायक्रोस्पोर मदर सेल जेव्हा डिवाइड होतो तेव्हा चार मायक्रोस्पोर्स तयार होतील, बरोबर आहे, आणि एका मायक्रोस्पोर पासून एक मेल गॅमेटोफाइट तयार होईल, बरोबर आहे. म्हणजे इथं चारही मायक्रोस्पोर पासून चार मेल गॅमेटोफाइट तयार होऊ शकतात, पण इथं फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलपमेंट मध्ये तसं होत नाही. तर फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलपमेंट मध्ये हे चांगलं लक्षात ठेवायचे की एक मेगा स्पोर मदर सेल डिवाइड झाला बाय द मियोसिस देर इज ओनली फॉर्मेशन ऑफ वन फंक्शनल मेगा स्पोर. ओके, सो हियर बाय द मियोसिस देर इज द फॉर्मेशन ऑफ फोर मेगा स्पोर्स बट आउट ऑफ विच थ्री गेट्स डीजनरेट. सो इन दिस सी दॅट इज हियर दॅट इज फ्रॉम द मेगा स्पोर मदर सेल वेन मियोसिस टेक्स प्लेस ओनली वन मेगा स्पोर इज प्रोड्यूस. ओके, and from the one megaspore here by the three mitotic division here the mega female gametophyte or the embryo sac development takes place. So why it is known as female gametophyte? Because in which there is the female gamete, that is the egg. Egg is the female gamete or egg cell, it is the female gamete. Okay, so see that is here in the development of female gametophyte. तुम्हाला आता हे एक्सप्लेनेशन नोट्स मी देणारच आहे, तरी सुद्धा तुम्हाला स्वतः एक्सप्लेनेशन लिहिता आलं पाहिजे. डायग्राम वरून सुद्धा तुम्हाला हे सहजासहजी लिहिता येतं. बघा पुन्हा एकदा की न्यूसेलस मध्ये जो काही जलजल एंड कडचा जो सेल आहे न्यूसेलसचा, ओके, विच ऍक्ट ऑर इट गेट्स ऑर्गनाइज इन टू द मेगास्पोर मदर सेल विच इज द डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल. ओके, एंड दिस डिप्लॉइड मेगास्पोर इट डिवाइड्स बाय द मियोसिस. एक एक सेंटेन्स तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. डिवाइड्स बाय द मियोसिस अँड प्रोड्यूस द फोर हॅप्लॉइड मेगास्पोर्स. दे आर अरेंज्ड इन लिनियर टेट्रा आउट ऑफ विच थ्री गेट्स डीजनरेट अँड वन बिकम्स अ फंक्शनल. सो दिस फंक्शनल मेगास्पोर इट डिवाइड्स बाय द मायटॉसिस थ्री टाइम्स बाय द प्री न्यूक्लियर डिव्हिजन. न्यूक्लियर डिव्हिजन फ्री होतात, दॅट इज देअर इज अ ओनली कॅरिओकायनेसिस टेक्स प्लेस, डज नॉट सायटोकायनेसिस टेक्स प्लेस. ओके, अँड हिअर आफ्टर द थ्री मायटॉटिक डिव्हिजन्स हिअर द एट न्यूक्लिएटेड स्ट्रक्चर्स आर प्रोड्यूस आउट ऑफ विच फोर न्यूक्लियर मायग्रेट टुवर्ड्स द चलजल एंड फोर टुवर्ड्स द मायक्रोपायलर एंड. ओके, देन हिअर द थ्री न्यूक्लिया विच गेट्स ऑर्गनाइज इन टू द एंटीपोडल सेल विच आर टुवर्ड्स द चलजल एंड. थ्री न्यूक्लिया विच आर टुवर्ड्स द मायक्रोपायलर एंड दे गेट्स ऑर्गनाइज इन टू द एग अपरॅटस आउट ऑफ विच वन इज द एग सेल विच इज द लार्जर सेल एंड टू आर द सिनर्जीस. ओके, सो मिडल सेल इज द लार्जर, इट इज द एग सेल एंड द टू आर द सिनर्जीस. ओके, अँड हिअर ऍट द सेंटर देर इज द टू न्यूक्लिया विच आर माइग्रेट फ्रॉम इच पोल इट गेट्स ऑर्गनाइज इन टू द सेकंडरी न्यूक्लियस. सो द सेकंडरी न्यूक्लियस इज ओनली द डिप्लॉइड न्यूक्लियस वाइल एंटीपोडल सेल्स एंड दिस एग अपरॅटस आर द हॅप्लॉइड सेल्स. ओके, सो इन दिस वे देर इज द डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट टेक्स प्लेस. सो सी दॅट इज वॉट हॅपन्स ड्युरिंग द एक्झाम. क्वेश्चन विल बी आस्क दॅट इज दिस स्केच अँड लेबल द फिमेल गॅमेटोफाइट नॉट द डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट. ओके, म्हणजे प्रश्न जर तुम्हाला फक्त फिमेल गॅमेटोफाइट स्केच अँड लेबल करायला सांगितला तर तो एवढाच तुम्हाला लेबल करायचा, फक्त फिमेल गॅमेटोफाइट. त्यालाच आपण काय म्हणतोय, एम्ब्रिओ सॅक. एम्ब्रिओ सॅक आणि फिमेल गॅमेटोफाइट एकच आहे हे लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि जर तुम्हाला डिस्क्राइब किंवा स्केच अँड लेबल द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ सॅक किंवा डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट असा प्रश्न विचारला तर हे पूर्ण सगळं तुम्हाला ड्रॉ करावं लागणार आहे. लक्षात येते, फक्त फिमेल गॅमेटोफाइट असा प्रश्न असेल तर ती डायग्राम एवढीच येईल. जर तुम्हाला डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट किंवा एम्ब्रिओ सॅक असा प्रश्न असेल तर हे पूर्णपणे डायग्राम तुम्हाला काढावी लागते. तर बऱ्याच वेळा बोर्ड एक्झाम मध्ये अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो किंवा जस्ट तुम्हाला ही डायग्राम दिली जाते आणि त्याचे लेबल्स जे आहेत त्यांना ए बी सी डी
असं लेबल दिले जातात आणि ते लेबल तुम्हाला आयडेंटिफाय करण्यासाठी विचारले जातात. त्यामुळे मी आता ज्या पद्धतीने डायग्राम ड्रॉ केलेली आहे, तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या नोटबुकमध्ये ही डायग्राम ड्रॉ करायचे. मला असं वाटतं की प्रत्येक डायग्राम तुम्ही या ड्रॉ करणं गरजेचं आहे. ओके, आता आपण याच्यामध्ये जे काही फिमेल गॅमेटोफाइट किंवा एम्ब्रियो सॅक तयार झाला, तर याच्यामध्ये फंक्शन थोडक्यामध्ये मी सांगेन. तर इथं एक जो आहे हॅप्लॉइड एग सेल आहे, दॅट इज अ फिमेल गॅमेट. ओके, आफ्टर फर्टिलायझेशन म्हणजे काय होतं, तर या फिमेल गॅमेट बरोबर मेल गॅमेट फ्यूज होतो, झायगोट तयार होतो आणि त्यापासून एम्ब्रियो म्हणजे सीड मधला महत्वाचा पार्ट जो आहे एम्ब्रियो तो तयार होईल. त्यानंतर सिनर्जिड जे असतात, हे सिनर्जिड हे फिंगर लाईक प्रोजेक्शन्सनी बनलेले असतात. आणि हे जे सिनर्जिड आहेत, हे सिनर्जिड काय करतात, तर फर्टिलायझेशनच्या वेळेस जेव्हा फर्टिलायझेशन प्रोसेस होईल तेव्हा मी पुन्हा तुम्हाला सांगेनच, फर्टिलायझेशनच्या वेळेस जी पोलन ट्यूब इथं एंटर होईल त्या पोलन ट्यूबला एक प्लेस देण्याचं किंवा अट्रॅक्ट करण्याचं काम हे सिनर्जिड करतं. कारण या सिनर्जिड मध्ये फिलिफॉर्म अपॅरॅटस असतात आणि ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ द फिलिफॉर्म अपॅरॅटस, दिस फिलिफॉर्म अपॅरॅटस इट अट्रॅक्ट द पोलन ट्यूब टुवर्ड्स द एग सेल. ओके, आणि मग या एग सेल मध्ये जेव्हा पोलन ट्यूब येईल तेव्हा पोलन ट्यूब मधून काय येणार आहेत, मेल गॅमेट्स येणार आहेत आणि मग ते मेल गॅमेट्स या एम्ब्रियो सॅक मध्ये एंटर होतात. ठीक आहे, त्यानंतर सेकंडरी न्यूक्लियस जो आहे याच्या बरोबर, आता आपण डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट मध्ये बघितलं की दोन मेल गॅमेट्स तयार होतात. ठीक आहे, त्यातला एक मेल गॅमेट एक बरोबर फ्यूज होईल, झायगोट तयार होईल, ते पुढे बघणार आहोत आपण. आणि सेकंडरी न्यूक्लियस बरोबर दुसरा मेल गॅमेट फ्यूज होतो, त्यापासून प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस तयार होतो की ज्यापासून एंडोस्पर्म डेव्हलपमेंट होते. ठीक आहे, आणि अँटीपोडल सेल जे आहेत हे अँटीपोडल सेल्स नंतर डिजनरेट होतात. ओके, सो टुडे वी सी दॅट इज अबाउट हाउ द डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेट फिमेल गॅमेटोफाइट, ऑर इट इज ऑल्सो नोन ऍज फिमेल गॅमेटोफाइट ला काय म्हटलं जातं, दॅट इज द एम्ब्रियो सॅक. इट इज ऑल्सो नोन ऍज द एम्ब्रियो सॅक. ओके स्टुडंट.